कोबीची मस्त अशी आज सुकी भाजी आपण बनवणार आहोत, जी बनवायला एकदम सोपी आहे, पटकन होणारी आहे आणि घाईच्या वेळी करायची म्हटलं किंवा टिफिनला द्यायची तर एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे। कोबीच्या वड्या तर सगळ्यांच्याच आवडते आहेत, त्याची रेसिपी देखील आपण अपलोड केलेली आहे आणि कोबीची भाजी देखील खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते। आज आपण एकदम सोप्या पद्धतीने पटकन होणारी आणि सगळ्यांना नक्कीच आवडेल अशी कोबीची सुकी भाजी बनवणार आहोत आणि सगळ्यांना नक्कीच ही भाजी आवडेल। तर वेळ न घालवता आपण बनवायला सुरुवात करूया। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। कोबीची सुकी भाजी आपण बनवणार आहोत, तर त्यासाठी सगळ्यात आधी मी इथे कोबी घेतलेला आहे। कोबी निवडताना शक्यतो त्याची जी पानांचा कलर आहे तो हिरवा असावा। ताज्या कोबीची पानं ही हिरव्या कलरची असतात आणि जसं तो शिळा होत जातो तसं त्याचा कलर जो आहे तो डल होत जातो। त्यानंतर कोबी उभ्या आकारामध्ये कापून धुवून घेतलेला आहे। त्यानंतर गॅसवर मी पॅन गरम करून घेतलेली आहे, त्यात 2 चमचे तेल टाकलेलं आहे। तेल गरम झालं की त्यात टाकत आहे पाव चमचा जिरं, त्यानंतर पाव चमचा मोहरी। जिरं आणि मोहरी चांगलं तडतडून द्यायचं आहे। जिरं आणि मोहरी चांगलं तडतडल्याच्या नंतर त्यात टाकणार आहोत 1 चमचा बारीक कापलेला लसूण। फोडणी आपली मिक्स करून घेऊया। लसणाला साधारणतः गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत। त्यानंतर टाकणार आहोत ह्या उभ्या कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या जर बारीक कापून टाकायची असेल तर त्याही टाकू शकता। त्यानंतर टाकणार आहोत इथे कढीपत्त्याची 7 ते 8 पानं। फोडणीला इथे चांगला कलर आलेला आहे, लसूणही चांगला परतला गेलेला आहे। तर आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग आणि त्यानंतर टाकणार आहोत कापून घेतलेला कोबी फोडणीमध्ये चांगला मिक्स करून घेऊया आणि तेलावर देखील परतल्या गेल्यामुळे कलर जो आहे कोबीचा खूप मस्त असा कलर येतो। त्यानंतर टाकणार आहोत 2 चमचे भिजवलेली मुगाची डाळ ही पटकन भिजते आणि शिजते देखील लवकर। त्यानंतर टाकणार आहोत पाव चमचा हळद, त्यानंतर टाकत आहोत चवीपुरतं मीठ। सगळं साहित्य पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपण इथे झाकण ठेवून शिजवणार आहोत। गॅस जो आहे मी इथं लो फ्लेमवर ठेवलेला आहे। भाजीला थोडी वाफ लागली का भाजीला देखील स्वतःचं असं पाणी सुटतं, त्याच्यामुळे बाहेरनं पाणी टाकायची आपल्याला गरज लागत नाही। वाफेवर देखील खूप छान ही भाजी शिजली जाते। इथे मी मुगाची डाळ वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्ही चणा डाळीचा देखील वापर करू शकता, पण चणा डाळ जी आहे ती आपल्याला आधी भिजवावी लागेल, म्हणजे ती कोबीबरोबर शिजली जाईल। आणि मुगाची डाळ जी आहे ती भिजत न घालता ऐनवेळी धुवून जरी घातली भाजीबरोबर तरी ती व्यवस्थित शिजली जाते। त्याच्यामुळे मी टाकताना नेहमी मुगाची डाळ जी आहे ती प्रिफर करते। 7 ते 8 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढून चेक करूया। इथे चांगली वाफ आलेली आहे, पाहू शकता। भाजी सगळी मिक्स करून घेऊया। मिक्स करून झाल्याच्या नंतर पुन्हा झाकण ठेवून मी 3 ते 4 मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे। चांगली अशी वाफ आलेली आहे। मुगाची डाळी हातावर घेतल्याच्या नंतर बारीक होत आहे, तर डाळी शिजलेली आहे। तर फायनली आपण टाकूया याच्यावर कापून घेतलेली हिरवीगार कोथिंबीर, मिक्स करून घेऊया। जर तुम्हाला आवडत असेल तर 1 चमचा तुम्ही इथे दाण्याचा कूट घालू शकता। घाईच्या वेळी बनवायची म्हटली तर कोबीची ही भाजी पटकन होते। तर गरमागरम पटकन होणारी, करायला एकदम सोपी अशी कोबीची भाजी आपली तयार झालेली आहे। आपण चपाती भाजीबरोबर खाऊ शकतो, सुकी भाजी म्हणून आपण ही ताटामध्ये वाढू शकतो किंवा टिफिनमध्ये द्यायची म्हटली तर एकदम परफेक्ट रेसिपी आहे। सोप्यात सोपी आणि पटकन होणारी भाजी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर रेसिपी घरी नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर न विसरता रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किटी किचन यूट्यूब चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल। तर पुन्हा भेटूया एका अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।